आता पाहूया जाधव राणे राड्यासंदर्भातल्या टॉप 9 बातम्या. आमच्या शेफ्टीवर पाय दिल्यावर तुला विसरणार नाही, तुला सोडणार नाही, निलेश राणेंचा भास्कर जाधवांना थेट इशारा. निलेश राणेंची भास्कर जाधवांवर शिव्यांची लाखोली. गुहागरमध्ये राणे समर्थक आणि भास्कर जाधवांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा, दोन्ही गटाकडून एकमेकांवर दगडफेक, काही जण जखमी. दगडफेकीत निलेश राणेंच्या ताफ्यातील गाडीच्या काचाही फुटल्या. कुणीही कायदा हातात घेऊ नये, अन्यथा कठोर कारवाई होणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची चिपळूणमधील राड्यावर प्रतिक्रिया. लोकसभेपूर्वी कोकणातील वातावरण तापलं, भाजप आणि ठाकरे गट आमने-सामने, कार्यकर्त्यांना रोखण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. सभेला जाताना राणेंनी मुद्दाम चिपळूणचा मार्ग घेतला, भास्कर जाधव यांचा आरोप. तर दोन्ही बाजूने दगडफेक झाली, कारवाई मात्र एकतर्फी होते असंही केलं वक्तव्य. भास्कर जाधवांच्या टीकेनंतर निलेश राणेंकडून चिपळूणमध्ये सभा घेण्याचं आवाहन. तर निलेश राणेंच्या सभेला भास्कर जाधवांच्या कार्यकर्त्यांच्या विरोधानंतर दोन्ही गटात जोरदार राडा. प्रथमदर्शनी भास्कर जाधव बोलल्यामुळेच गोंधळ, घटनेचं समर्थन नाही, कारवाई होईल. चिपळूणमधील दगडफेकीवर बावनकुळेंची प्रतिक्रिया. जर भास्कर जाधवांच्या कार्यालयासमोरून निलेश राणेंचा ताफा जाणार होता तर पोलिसांनी देखील बंदोबस्त ठेवायला हवा होता, ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांचं वक्तव्य. ही घटना घडायला पोलीस प्रशासनाचा हलगर्जीपणा जबाबदार असल्याची देखील दिली प्रतिक्रिया. चिपळूणमधील दगडफेक हा भास्कर जाधवांचा नियोजित डाव होता, मंत्री अब्दुल सत्तार यांचा भास्कर जाधव यांच्यावर आरोप.